नमस्कार, वृषालीस किचनमध्ये तुमचे स्वागत. आज मी उपवासाचे साबुदाणा वडे बनवत आहे. वरतून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असे हे साबुदाणा वडे बनलेले आहेत आणि त्यासोबतच दह्याची चटणी याची सुद्धा रेसिपी बघणार आहोत. चला तर मग अतिशय सोपे आणि झटपट होणारे साबुदाणा वड्यांच्या रेसिपीला सुरुवात करूया. साबुदाणा वडे बनवण्याकरता मी इथे एका बाउलमध्ये 4 कप भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा मी 5 ते 6 तास पाण्यामध्ये भिजू घातला होता. साबुदाणा भिजू घालताना खूप जास्त पाणी नाही टाकायचे. जर त्यामध्ये पाणी जास्त झाले असेल तर ते पाणी काढून टाकायचे. साबुदाणा भिजल्यानंतर एवढा कोरडा राहायला पाहिजे एवढेच पाणी टाकायचे, नाहीतर वडे खूप तेलकट बनतात. वडे बनवण्याकरता ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. मी इथे 3 मीडियम साईजचे बटाटे उकडून क्रश करून घेतलेत, ते यामध्ये टाकून घेऊत. अर्धी वाटी कच्च्या शेंगदाण्यांचा जाडसर कूट, अर्धी वाटीपेक्षा थोडासा कमी भाजलेल्या शेंगदाण्यांचा बारीक कूट यामध्ये टाकून घेऊत. 4 ते 5 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या, छोटे 2 चम्मच लाल चटणी, चटणीचे प्रमाण तुमच्या आवश्यकतेनुसार टाका. उपवासाचे मीठ चवीनुसार, छोटा 1 चम्मच निंबूचा रस आणि कच्चा 1 आलू किसलेला आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे, तो यामध्ये टाकून घेऊत. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊत. आलूच्या किसामध्ये थोडे देखील पाणी राहू द्यायचे नाही, त्यामधले सर्व पाणी काढूनच यामध्ये टाकायचे. आता 5 मिनिटांकरता यावर झाकण ठेवून देऊत आणि तोपर्यंत यासोबत लागणारी दह्याची चटणी तयार करून घेऊत. दह्याची चटणी बनवण्याकरता मी इथे भाजलेल्या शेंगदाण्याचा बारीक कूट घेतलेला आहे. छोटा 1 चम्मच साखर यामध्ये टाकून घेऊत. चवीनुसार उपवासाचे मीठ आणि 1 वाटी दही यामध्ये टाकून मिक्सरला थोडेसे फिरवून घेऊत. तुम्ही इथे कच्ची हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता आणि जर उपवासाला तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तीसुद्धा थोडीशी इथे टाका. आता हे सर्व साहित्य मिक्सरला थोडेसे फिरवून घेऊ. मिक्सरला काढून झाल्यानंतर आता याला तडका देऊन घेऊ. तडका देण्याकरता मी इथे छोटा 1 चम्मच तेल गरम करून घेतले. तेल खूप कमी घ्यायचे. 2 हिरव्या मिरच्या बारीक कट केलेल्या त्या यामध्ये टाकून घेऊ. त्या थोड्याशा भाजून घेऊ. मिरच्या भाजलेल्या आहेत. आता हा तडका चटणीमध्ये टाकून घेऊ. चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साबुदाणा वड्यांची चटणी तयार झालेली आहे. आता वडे तयार करून घेऊ. सर्वात अगोदर मी या मिश्रणाचे छोटे छोटे बॉल तयार करून घेते. बॉल्स बनवल्यामुळे फास्ट वडे तयार करून तेलामध्ये सोडू शकतो. मिश्रणाचे बॉल तयार झालेले आहेत. इकडे तेलही गरम झालेले आहे. आता साबुदाणा वडे तयार करून घेऊ. वडे बनवण्याकरता मिश्रणाचा गोळा एक हातावरती ठेवून त्याला व्यवस्थित असा गोल आकार द्यायचा. तुम्ही त्याला कुठलाही आकार देऊ शकता. मी इथे गोल आकार देत आहे आणि त्या वड्याला बोटाने एक मध्ये छिद्र पाडून घ्यायचे अशा प्रकारे आणि हळूवारपणे गरम तेलामध्ये सोडून द्यायचे. अशा प्रकारे वडे तयार करून तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे टाकून घ्यायचे. वड्याला मध्ये छिद्र पाडल्यामुळे छान तळल्या जातात आणि क्रिस्पी बनतात. असा पण एकदा प्रयोग करून बघा, तुमचे वडे छान बनतील. वडे हाय फ्लेमवरती तळून घ्यायचे. वड्यांना चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत ते चांगले व्यवस्थित तळून घ्यायचे. वडे छान तळून झालेले आहेत. आता ते काढून घेऊ. अशा प्रकारे सर्व वडे तळून घ्यायचे. वडे तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान क्रिस्पी झालेले आहेत. आता वड्यांची डिश तयार करून घेऊ. उपवासाचे साबुदाणा वडे आणि दह्याची चटणी रेडी झालेली आहे. वडे खूप सुंदर झालेले आहेत. वड्यांची टेस्ट अप्रतिम झालेली आहे आणि यासोबत दह्याची चटणी हे कॉम्बिनेशन खूपच छान आहे. वडे थोडे देखील तेलकट झालेले नाही आहेत. अशा पद्धतीने वडे तयार करून बघा, तुम्हालाही खूप आवडतील आणि कसे झाले ते मला कमेंट्स करून सांगा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन नवीन रेसिपीज तुम्हाला दिसतील. धन्यवाद.